सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 12वा ओवी अर्थ. हे शुद्ध सद्गुरु कृपादृष्टे माते, तुझा जय जयकार असो, कारण तू निर्मळ उदार व निरंतर आनंदाचा वर्षाव करण्याविषयी प्रसिद्ध आहेस. हे गुरु कृपादृष्टे, विषयरूप सर्पाने मिठी मारल्यावर दंश केल्यावर मूर्छित झालेल्या मनुष्याचे विष काही केल्या जात नाही, पण तुझ्या योगाने उतरते. ज्याच्यावर तुझ्या प्रसादरूपी पाण्याच्या लाटांचा पूर आला, म्हणजे संसारताप कोणाला फोळणार, किंवा शोक तरी त्यास कसा जाळू शकेल. हे स्नेहाळे, तुझ्या कृपेपासून सेवकाला योग सुखाचा समाधी सुखाचा सोहळा लाभतो व मी ब्रह्मरूप आहे अशा बोधाची जी सेवकाची हौस तीही तू पूर्ण करतेस. भक्ताला तू आपल्या आधार शक्तीच्या अंकावर कौतुकाने बसून वाढवितेस आणि त्यास हृदयकाशरूपी पाळण्यात घालून आपल्या उपदेशाने निजून झोके देतेस. ब्रह्मत्मैक्य ज्ञान प्रकाशरूप आत्मज्योतीने ओवाळणी करून त्यास मन व पवन यांची खेळणी देतेस आणि सेवकाकडून आत्मसुखाची बाळलीने लिवितेस. 17वी जीवनकलारूपी अमृतपान देऊन हंसाहा सोहम या अखंड अनाहत ध्वनीचे गाणे गातेस व समाधी सुखाच्या बोधाने त्यांची समजूत घालून स्वस्वरूपी निजवितेस. म्हणून तू साधकांची माऊली आहेस व तुझ्या चरणाच्या ठिकाणी सर्व विद्या पिकतात. याकरिता मी तुझा आश्रय सोडित नाही. हे सद्गुरु कृपादृष्टे, तुझी ज्याच्यावर दया होते तो सर्व विद्यारूप सृष्टीचा उत्पन्न करताच होतो. म्हणून हे श्रीमान आंबे, तू आपल्या सेवकांच्या मनातील इच्छा पूर्ण करणारी कल्पलताच आहेस. तर आता हे माते, या गीतेचा अर्थ सांगण्याची तू मला आज्ञा दे. माते, माझा हा ग्रंथ नवरसांचे सागरांनी परिपूर्ण कर. उचित अशा अलंकार रत्नाचे आगर होऊ दे व भावार्थांचे उंच विशाल असे पर्वत निर्माण कर. या टीका लिहिण्यात देश भाषारूप जमिनीत साहित्य सोन्याची खाणी उघडून सारासार विचारूप वेलीची दाट भरपूर लावणी कर. त्यात तत्वबोध होणाऱ्या संवादरूपी फळांचे ठेवे, मार्मिक सिद्धांताचे सतत राहणारे असे पुष्कळ बगीचे लावावेत. त्यातही पाखंडीरूप दरडी व वितंडवाद रूपी आडवाटा मोडून कुतर्करूपी दुष्टहिंसक जनावरे हाकून देऊन नाहीशी करावीत. मला श्रीकृष्णाचे गुण वर्णनात समर्थ व उद्युक्त कर व नेहमी श्रोत्यांना श्रवणरूपी राज्यावर बसव. मराठी भाषारूप नगरात ब्रह्मविद्येचा इतका सुकाळ कर की सर्व लोकांनी सुखाच्याच देण्या घेण्याचा व्यवहार करावा. हे सद्गुरु कृपादृष्टे माये, तू आपल्या कृपारूपी पदराने मला नेहमी पांघरून घालशील तर आताच याप्रमाणे ग्रंथ निरूपणामध्ये हे सर्वही मी उत्पन्न करीन. एवढी विनंती ऐकल्याबरोबर श्री गुरु निवृत्तीनाथांनी कृपादृष्टीने श्री ज्ञानेश्वरांकडे अवलोकन करून सांगितले की तू आता गीतेचा अर्थ सांगण्यास सुरुवात कर, फार बोलू नकोस. तेव्हा श्री ज्ञानेश्वर महाराज मर्यादा दर्शक जी शब्द म्हणून आपण ही आज्ञा करून मला महाप्रसादच दिला, त्यामुळे मला अतिशय आनंद झाला. आता मी गीता ग्रंथाचे निरूपण करतो, तिकडे लक्ष देण्याची कृपा करावी अशी त्यांनी श्रोत्यास प्रार्थना केली. आता सकल वीर शिरोमणी सोमवंशाचा विजयध्वज व पंडूराजाचा मुलगा जो अर्जुन तो बोलता झाला. हे श्रीकृष्णा, ऐकले का? तुम्ही जे मला विश्वरूप दाखविले ते अत्यंत अद्भुत असल्यामुळे माझ्या चित्तास भीती उत्पन्न झाली आणि मला तुमच्या या सगुण मूर्तीची सवय असल्यामुळे माझ्या मनाने तिचीच आवड घेतली. तोच देवा, आपण तेथे प्रेम ठेवू नको असे बजावून माझा निषेध केला. तरी व्यक्त व अव्यक्त या दोन्ही रूपांनी निसंशय तुम्हीच आहात. सगुण भक्तीने व्यक्त सगुण रूपाचे व योगाने निर्गुण उपासनेने अव्यक्त म्हणजे निर्गुण रूपाची प्राप्ती होते. हे वैकुंठ नायका श्रीकृष्णा, तुमची प्राप्ती करून घेण्याकरिता भक्ती व योग या वाटा असून त्यातील व्यक्त व अव्यक्त रूप तुझ्या स्वरूप प्राप्तीचे हे दोन ओंबरे आहेत. हे पहा, 100 भार वजनांच्या सोन्याच्या लगडीत जो कस लागतो तोच कस त्या लगडीतील थोडे सोने निराळे करून त्यास लावला तर लागतो. म्हणून व्यापक अथवा एकदेशीय रूपाची योग्यता अगदी सारखीच आहे. अमृताच्या समुद्रात जी सामर्थ्याची थोरवी प्राप्त होते तीच थोरवी अमृताच्या लाटेपासून चुळका भरून घेतल्यास प्राप्त होते. आणि माझा अनुभवही खरोखर तसाच आहे. पण याविषयी मला तुम्हाला काही विचारायचे आहे. ते एवढ्याच करिता की देवा, तुम्ही जे क्षणभर व्यापक विश्वरूप धारण केले होते ते खरे स्वरूप होते किंवा ती केवळ लीला म्हणून दाखविले आहे, हे समजण्याची माझी इच्छा आहे. माझ्या विचारण्याचा हेतू असा की जो भक्त आपली सर्व कर्मे तुमच्याच करिता करून ज्याला तुमच्याशिवाय श्रेष्ठ असे जगतात दुसरे काही नाही व ज्याने आपले सर्व मनोधर्म तुमच्या भक्तीला विकून टाकले आहेत, याप्रमाणे हे श्रीहरी
जे भक्त सर्वतोपरी तुमचीच मूर्ती हृदयात दृढ धारण करून उपासना करतात ते, आणि जे तुमचे स्वरूप ओमकारापलीकडे असून जे या वैखरी वाणीने वर्णन करण्यास अशक्य आहे व कोणाच्याही वस्तूबरोबर ज्याची तुलना होत नाही, जे अविनाशी निराकार इंद्रिय अगोचर स्थलरहित नामरहित असल्याने निर्देशरहित आहेत, आणि ज्याची ज्ञानी लोक हे सोहम भावाने उपासना करतात, त्या ज्ञानामध्ये व भक्तामध्ये हे श्री अनंता खरा योग तत्वतः कोणास समजला ते सांगावे. अर्जुनाच्या या बोलण्याने जगद्बंधू श्रीकृष्ण संतोष पाहून म्हणाले, वा, अरे अर्जुना, प्रश्न करण्याची शैली तू फार चांगली जाणतोस. तुझ्या समजुतीकरता अगोदर दृष्टांत सांगतो, हे पहा. अस्ताचलाच्या समीप सूर्यबिंब गेल्यानंतर लागलीच त्याच्या मागे जशी सूर्यकिरणे येतात, किंवा अर्जुना, पावसाळ्यात नदी दररोज पाण्यामुळे अधिकच वाढते, त्याप्रमाणे माझी भक्ती करताना ज्याच्या ठिकाणी नित्य नवी वाढती श्रद्धा दृष्टीस पडते, पण समुद्रास मिळाल्यावरही जिच्यामध्ये मागून पाण्याच्या अनिवार लाटा येतच असतात, त्या गंगेप्रमाणे ज्यांच्या ठिकाणी माझ्याविषयी पूर्ण प्रेमभाव उचंबळत वाढत असतो, तसेच दिवस व रात्र मनात न आणता काया वाचा मने करून माझ्याच स्वरूपी दृढ चित्त ठेवून जे माझी उपासना करतात, आणि याप्रमाणे जे भक्त आपणा स्वतःला माझ्या ठिकाणी वाहून घेतात, त्यांनाच मी परम योगयुक्त असे समजतो. आणि अर्जुना, दुसरे माझे जे ज्ञानी म्हणून भक्त आहेत ते आपण ब्रह्म आहो अशा वृत्तीवर आरूढ होऊन निराकार जे ब्रह्म ते प्राप्त करून घेण्याची खटपट करतात. जे मनाला अचिंत्य व बुद्धिदृष्टीलाही न समजणारे ते खरोखर इंद्रियांना समजेल काय? इतकेच नव्हे तर जे ध्यानासही गूढ आहे आणि व्यापक असल्यामुळे जे एके ठिकाणी सापडत नाही व ज्याला कोणताही आकार नाही, जे सर्व ठिकाणी सर्व रूपाने सर्व काळात देश काळ वस्तू भेदरहित असते व ज्याची प्राप्ती झाली असता जे चिंतनही आपोआप कंटाळून थकून थांबते, जे कधीही उत्पन्न होत नाही व जे नाशही पावत नाही, तसेच जे आहे असेही म्हणता येत नाही व नाही असेही म्हणता येत नाही, म्हणून ज्याच्या प्राप्तीशिवाय उपाय संभवत नाही, जे चालतही नाही व हलतही नाही, जे संपतही नाही व मलिन व दूषितही होत नाही, ते ब्रह्म ज्यांनी आपल्या स्वतःच्या अंगबळाने स्वाधीन करून घेतले आहे. कारण वैराग्यरूप मोठ्या अग्नीने विषयरूप सैन्य जाळून जे आपली होरपळलेली इंद्रिय मोठ्या कष्टाने धैर्याने आवरून धरली, मग इंद्रियास आत्मसंयमनाच्या पाशाने उफराटी फिरून म्हणजे अंतर्मुख करून हृदयाच्या गुहेत ती कोंडतात, अपान वायूच्या द्वाराला आसनाची बळकट मुद्रा लावून मूळ बंधाचा बुरुज उभा करतात, आशेचे संबंध तोडून टाकले व अधीरपणाचे कडे ढासळून दिले व निद्रारूप अंधार फार नाहीसा केला, मूळबंध आसनाच्या ज्वालाग्नीने शरीरातील सप्तधातूंची होळी करून व्याधींची शिरे प्राणापान रूपी तोफांना बळी म्हणून अर्पण करतात. मग कुंडलिनीचा टेंभा आधार चक्रावर उभा करून मध्यापर्यंतचा मार्ग प्रकाशित करून त्या उजेडात आनंदाने मस्तकापर्यंतचा मार्ग जाणला जातो. शरीरातील 9 इंद्रियाच्या द्वारांच्या कवडावर निग्रहाचे अडसर लावले व सुषुम्ना नाडींची किंवा कंठगत विशुद्ध चक्राची खिडकी म्हणजे वाट मोकळी करतात. प्राणशक्तीरूप चामुंडा देवी असून तिच्या प्रित्यर्थ संकल्परूपी मेढे व मनोरूपी महिषांची मुंडे मस्तके बळी देतात. इडा व पिंगला या नाड्यांचे ऐक्य करून व अनुहत ध्वनीचा गजर करून भ्रुकुटीमधील 17वी जीवनकलेच्या तलावाचे पाणी अमृत जिंकतात. मग सुषुम्ना नाडीच्या मध्यविवरातील त्या नाडीतील पोकळीमधील कोरीव दादराने जिन्याचे वर चढून प्राणशक्ती वर नेऊन मस्तकातील ब्रह्मरंध्रांच्या उंचवट्यापर्यंत मजल गाठतात. नंतर ओंकाराची तिसरी मकार मात्रेची कठीण जिन्याची शेवटची पायरी चढून व मूर्ण्याकाश काखेस मारून म्हणजे मस्तकाकाशाचा लय करून परब्रह्मास मिळतात. याप्रमाणे सर्वत्र सारखी बुद्धी ठेवून ब्रह्मप्राप्ती सोहंसिद्धी प्राप्त करून घेण्याकरिताच योगाधिक मोठे कठीण मार्ग किंवा किल्ले वेळ न लावता स्वाधीन करून घेतात. अशा प्रकारे आपल्याला मोबदल्यात देऊन शून्य अव्यक्ताक्षर कल्पनाशून्य परब्रह्म अतित्वरित घेतात, तेही मलाच येऊन मिळतात. बाकी माझ्या प्राप्तीशिवाय योगाच्या बळाने म्हणून त्यांना अधिक काही लाभ होतो असे मुळीच नाही, उलट जास्त आगळे कष्ट मात्र सोसावे लागतात. सर्व प्राणीमात्रांचे प्रिय हितच निराश्रय व अव्यक्त असे जे ब्रह्म ते सगुण भक्तीशिवाय प्राप्त करून घेण्याची जे इच्छा करतात, त्यांना वाटमारे अशी जी इंद्रादिक पदे ती त्यास घातक इच्छा निर्माण करतात, आणि रिद्धिसिद्धीची जोडी ब्रह्मप्राप्तीच्या आड पडून राहते. काम क्रोधिकांच्या पुष्कळ उपद्रव उत्पन्न होतात व निराकार परब्रह्माची प्राप्ती करून घेण्याकरिता त्यांना केवळ शून्याशीच
आकारहिताशी झगडावे लागते. तहानेने तहानच पिऊन तृप्त व्हावे, भूक लागली असता भूकच खाऊन समाधान करावे लागते व रात्रंदिवस हाताच्या वावांनी निराकाराच्या प्राप्तीकरता वाराच मोजीत बसावा लागतो. दिवसा उन्हात निजणे, स्वैर इंद्रियाचा निरोध करणे हेच करमणूक व उपभोग घेणे व झाडाबरोबर संवाद करणे हेच मित्रभावाने बोलणे, थंडी नेसणे, ऊन पांघरणे व पावसाच्या घरात बसणे, किंबहुना अर्जुना पतीशिवाय नित्य नवा अग्नी प्रवेश करणे, सती जाणे अशा प्रकारचा हा योग वेदना देणारा आहे. या ठिकाणी पती करता अग्निप्रवेश करण्याचे काही काम नाही किंवा हवकव्याचे कुलाचाराचे निमित्त नसून मृत्यूबरोबर नित्य नवी झुंज लढाई करावी लागते. असे असूनही मृत्यूहूनही तीक्ष्ण आहे व जे कडत ते विष ते पिवेल का? डोंगर गिळताना तोंड फाटणार नाही का? म्हणून हे महावीरा, जे असे योग साधन करण्यास निघाले त्यांच्या वाट्याला दुःखाचा असेल का वाटा आला असे समज. लोखंडाचे चणे जेव्हा दंतविहीन बोचऱ्याला खाण्याचा प्रसंग येतो तेव्हाच ते त्यांचे पोट भरणे आहे का प्राण देणे आहे हे सांगावे, याचा तूच विचार कर. म्हणून समुद्र कोणी बाहूंनी तरून जाणे शक्य आहे काय? किंवा आकाशात कोणी पायांनी चालला आहे काय? युद्धासाठी समरांगणात गेल्यावर अंगावर एकही वार न होता त्यास सूर्यलोक प्राप्त होईल काय? यास्तव अर्जुना, ज्याप्रमाणे पांगळ्या मनुष्याला वायूबरोबर धावण्याची स्पर्धा करता येणार नाही, त्याप्रमाणे देहाभिमानी जीवाला निराकाराची प्राप्ती होणार नाही. असे असूनही मनात इच्छा धारण करून जे अव्यक्त प्राप्तीविषयी या मार्गाने जाण्यास झटतात ते क्लेशास मात्र पात्र होतात. म्हणून पार्था, या उलट ज्यांनी व्यक्ती उपासना भक्ती मार्गाचा स्वीकार केला आहे त्यांना असे क्लेश सोसावे लागत नाहीत. आपल्या वर्णाश्रम धर्माप्रमाणे जी भक्ती करावायची ती सर्व कर्मे इंद्रिय सुखाने आचरतात. सर्व कर्मे यथाविधी करून वेदाज्ञा पाळतात व निषिद्ध कर्मे आचरत नाहीत. कर्मापासून होणारी फळे कर्मे मला अर्पण करून जाळून टाकतात. याप्रमाणे अर्जुना, सर्व कर्मे मला अर्पण करून कर्माचा नाश करतात. आणखी ही कायिक वाचिक मानसिक जी जी म्हणून कर्मे करीत असतात त्या सर्वांची प्रवृत्ती माझ्याशिवाय दुसरीकडे मुळीच नसते. असे जे निरंतर माझी सेवा उपासना करून मत्पर होतात ते माझ्या ध्यानाच्या निमित्ताने माझे राहण्याचे ठिकाण होतात. यांची आवड माझ्याशी देवघेव इत्यादी व्यवहार करून बिचारी मुक्ती व भुक्ती ही गरीब कुळे समजून टाकून देते. म्हणजे भक्तीपुढे त्यांना मुक्तीची किंमत वाटत नाही. याप्रमाणे अनन्य भावाने ज्यांनी आपला जीव, मन व शरीर मला अर्पण केले त्यांची एखादीच गोष्ट मी करतो असे काय सांगू, कारण त्यांच्या सर्वच इच्छा मी पूर्ण करतो. फार काय सांगू पार्था, जो आपल्या मातेच्या उदरी जन्म घेतो तो तिचा कितपत आवडता असतो सांग बरे. म्हणे माझे भक्त कोणी व कसलेही कोणत्याही स्थितीत असोत त्यांना जसा मी आवडता आहे व तसेच तेही मला आवडते आहेत. आणि त्यांना त्रास देणाऱ्यांचा व कळी काळाचाही नाश करण्याचा व त्यांना त्यास त्रास न पोचावा असा मी पत्कर घेतला आहे. खरे पाहिले तर बाकी माझ्या भक्तांना आणि संसाराची चिंता असे असते काय? श्रीमंताच्या बायकोला कधी कोरांना मागण्याचा प्रसंग येईल काय? तसेच माझे हे भक्त म्हणजे माझे कुटुंब लक्ष्मी इतके प्रिय आहेत असे मी जाणतो व तसेच जाणावे. मग त्यांच्यावर कोणतेही संकट आल्यास त्याची लाज मलाच नाही का? किंवा त्यांचे कोणतेही काम करण्यात मला कमीपणा वाटत नाही. हे संपूर्ण सृष्टी जन्ममृत्यूच्या लाटात बुडतायत, गटंगळ्या खात आहेत असे पाहून माझ्या पोटात असे कसेसे झाले व असा विचार आला की भवसागराच्या खवळलेल्या लाटांची कोणाला भीती वाटणार नाही. कदाचित तेथे असलेल्या माझ्या भक्तांनाही त्याची भीती वाटेल. म्हणून अर्जुना, सगुण साकार रामकृष्णादी अवतार धारण करून या मृत्यूलोकी त्यांच्या गावाला मी धावत आलो. माझ्या सहस्रनामरूपी किंवा नामसंकीर्तन रूपी सहस्रावधी नावा तयार करून या संसाररूप सागरात मी त्यांना तारक नावाडी झालो आहे असे समज. जे भक्त सडे म्हणजे अंतर्बाह्य उपाधिरहित आहेत असे पाहिले त्यांना मी आपले ध्यानमार्गरूपी कासेला लावले व जे परिवारासह असतात त्यांना नावेवर बसण्यास सांगतो. काही भक्तांच्या पोटाला प्रेमरूपी पेटी बांधली व मग त्यांना मुक्तिरूप तटाला आणले. परंतु ते काही असो, ज्यांनी म्हणून आपल्यास माझे भक्त म्हणविले, मग ते चतुष्पाद का असेनात, पण त्यांना मी वैकुंठाच्या राज्यावर बसविण्यास योग्य केले. म्हणून माझ्या भक्तांना कसलीही चिंता नाही, कारण त्यांना तारणारा मी सदोदित सज्ज होऊन उभा आहे. ज्या वेळेस भक्तांनी आपली चित्तवृत्ती मला समर्पण केली याच वेळेस त्यांनी आपल्या छंदात मला घातले, म्हणजे मलाही त्यांचा छंद लागतो. त्याच कारणास्तव हे भक्तराया धनंजय, आता जर तुला या भक्ती मार्गाला लागायचे असेल तर सर्व चित्तवृत्ती मला अर्पण करण्याचा
तुला हा मंत्र सांगितला तो शिक म्हणजे झाले. तू फक्त एक मन बुद्धीच्या निश्चयासहित माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी अखंड वतनदार करून ठेव. याप्रमाणे ही दोन्ही मन व बुद्धी प्रेमाने माझ्या स्वरूपात बरोबर रीतीने एकत्र होऊन माझ्या ठिकाणी प्रविष्ट झाली म्हणजे तू सहजच मला प्राप्त होशील. कारण मन व बुद्धी यांनी माझ्या ठिकाणी कायमचे वास्तव्य केल्यावर मग तू व मी अशा प्रकारचा दुजेपणा उरणार नाही. म्हणून दिवा पदराच्या वाऱ्याने मालवला तर लागलीच प्रकाश नाहीसा होतो, किंवा सूर्यबिंब मावळल्याबरोबर प्रकाश नाहीसा होतो, अथवा शरीरातून बाहेर निघू पाहणाऱ्या प्राणांबरोबर सर्व इंद्रियेही जशी बाहेर जाण्यास निघतात, त्याप्रमाणे मन व बुद्धी एकत्र होऊन जिकडे जातील तिकडे अहंकार हा आपोआप त्यांच्याबरोबर येतोच येतो. म्हणून माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी मन व बुद्धी ही दोन्ही कायम ठेव. एवढ्याने सर्व व्यापक असा जो मी तोच तू होशील. अर्जुना, तुला फार काय सांगू. मी आपल्या गळ्याची शपथ वाहून सांगतो की या माझ्या बोलण्यात काही अन्यथा म्हणजे एक अक्षर देखील खोटे नाही. अथवा आता जर मन बुद्धी यासहित तू आपले चित्त माझ्या हाती विषय वासना अस्पर्शित असे पूर्णपणे अर्पण करू शकत नसशील, तर असे कर की या 8 प्रहारामध्ये मोजका एक क्षणभर तरी मन व बुद्धी मला देत जा. मग जितके निमिष तुझे चित्त माझे सुख पाहिल, माझ्या सुखाचा अनुभव घेईल, तितके तितके निमिषपर्यंत तुझे चित्तात विषयाविषयीची अरुची उत्पन्न होईल. ज्याप्रमाणे शरद ऋतूचा प्रवेश केला म्हणजे नद्यांचे पाणी कमी होऊ लागते, त्याप्रमाणे जसजसे माझ्या स्वरूपानंदात तुझे चित्त गुंतेल तसतसे ते प्रपंचातून वेगाने बाहेर निघेल. अथवा ज्याप्रमाणे पौर्णिमेपासून चंद्रबिंब दिवसानुदिवस कमी कमी होत जाऊन अमावस्याला अगदीच नाहीसा होतो, त्याप्रमाणे अर्जुना तुझे चित्त हळूहळू विषय भोगातून निघून माझ्या स्वरूपी प्रवेश करता करता शेवटी ते मद्रूपच होईल. योग अभ्यास योग म्हणून ज्याला म्हणतात तो हाच एक आहे असे पक्के समज. यापासून प्राप्त होणार नाही अशी कोणतीही गोष्ट नाही. अभ्यासाच्याच बळावर कोणी अंतरिक्षातही संचार करतात, कोणी वाघ सर्प अशा हिंस्र पशूंना देखील निर्वैर करतात. अभ्यासाने विष सुद्धा पचने पडते, याने समुद्रावरही पायवाट होते, व कोणी कोणी तर अभ्यासाच्या योगाने वेदासही आटोक्यात हस्तगत करून घेतले. म्हणून अभ्यासास कोणतीही गोष्ट प्राप्त होणार नाही असे मुळीच नाही. याकरिता अभ्यासाच्या योगाने तुम्हाला येऊन एकरूपतेने मिळेल, किंवा अभ्यास करण्याचीही जर तुझ्या अंगात शक्ती नसेल तर हल्ली तुझ्या आचरणाचा जो कार्यक्रम असेल तो तसाच चालू असू दे. दमाने इंद्रियांना कोंडू नकोस, उपभोगास कमी करू नकोस, तो आपल्या जातीचा अभिमान सोडू नकोस, आपले कुलधर्म व कुलाचार यांचे यथाविधी आचरण कर. शास्त्रांनी जी कर्मे करण्यास योग्य म्हणून सांगितली असतील ती कर, व जी कर्मे करण्यास अयोग्य म्हणून सांगितली असतील ती करू नकोस. एवढेच तू केलेस म्हणजे सुखाने तुला हवे तसे वागण्याची मोकळीक दिली आहे. परंतु काया वाचा मने करून जसे जे व्यवहार होतील ते मी करीत आहे असे तरी म्हणू नकोस. कारण ज्या परमेश्वराच्या अकुंठित सत्तेमुळे हे विश्वातील सारे व्यवहार चालले आहेत, तोच कोणतेही कर्म करणे करता कोण वा न करणे. ज्या परमेश्वराच्या अकुंठित सत्तेमुळे हे विश्वातील सारे व्यवहार चालले आहेत, तोच कोणतेही कर्म करणे करता कोण वा न करणे अकर्ता कोण हे सर्व काही जाणतो. दुसऱ्याचे कर्तृत्व तू आपल्या अंगावर घेऊ नकोस म्हणजे झाले. अमुक कर्म परिपूर्ण झाले व अमुक कर्म परिपूर्ण न झाले तरी त्याविषयी आपल्या मनात हर्ष खेद मानू नकोस, व तू आपले जीवित व परमात्म्याशी एकरूप करून टाक. माळ्याने जिकडे नेले तिकडे पाणी हे निवांतपणे बिनतक्रार जाते, त्या पाण्याप्रमाणे मनातील कर्तृत्वाभिमान टाकून प्राप्त कर्म निष्काम वृत्तीने करणारे तुझे जीवित होऊ दे. म्हणून कोणत्याही कर्माच्या प्रवृत्ती निवृत्तीचे ओझे बुद्धी आपल्यावर घेत नाही, कारण चित्तवृत्ती माझ्या ठायी अखंड असते. बाकी अर्जुना, वाट सरळ किंवा वाकडी आहे याविषयी रथ किंवा काळजी वा वाटाघाट करीत असतो काय? जिकडे त्यास न्यावे तिकडे तो जातो. त्याप्रमाणे जे जे कर्म तुझ्या हातून घडेल ते ते थोडे किंवा पुष्कळ आहे असे न म्हणता एकनिष्ठेने ते मला समर्पण कर म्हणजे झाले. अर्जुना, अशा प्रकारे तू सर्व कर्माविषयी माझ्याच ठिकाणी भावना धरलीस, सर्व कर्मे मलाच समर्पण केलीस म्हणजे शरीर त्यागानंतर तू सायुज्य मोक्षरूपी माझ्याच गावाला येशील. किंवा हे पंडुकुमारा, जर तुझ्याने मला ही कर्मे समर्पण करवणार नाही तर तू आणखी असे समजून घे की कर्म करण्याला उद्युक्त करणारी जी बुद्धी तिच्या अगोदर किंवा पाठीमागून अथवा कर्माच्या अगोदर किंवा अंती
माझी आठवण करणे हे तुला जर कठीण वाटत असेल तर ते देखील राहू दे, परंतु एक कर, ते म्हणजे तू आपल्या बुद्धीचा विनियोग इंद्रिय निग्रह करण्यात कर आणि ज्यावेळी जी कर्मे घडतील त्यावेळी त्यांची त्यांची जी फळे त्यांची आशा तू टाकून दे. ज्याप्रमाणे वृक्ष किंवा वेली आपल्यास फळे आली असता त्याची आशा न धरता ती टाकून देतात, त्याप्रमाणे जी कर्मे पूर्ण होतील त्यांच्या त्यांच्या फळाची आशा तू सोडून दे. परंतु मला मनात आठवून किंवा मला अर्पण करण्याच्या उद्देशाने कोणतीही कर्मे करावीत हे काहीही नको, तर सर्व निष्फळ होऊ दे. ज्याप्रमाणे खडकावर पाऊस पडला असता किंवा अग्नीत बी पेरले असता किंवा स्वप्नात पाहिले असता निष्फळ होते, त्याप्रमाणे जी कर्मे तू करशील ती स्वप्नवत व्यर्थ मान. ज्याप्रमाणे अग्नीची ज्वाळा उपयोगाविना आकाशात व्यर्थ जाते, त्याप्रमाणे कर्माची फळे शून्यात म्हणजे व्यर्थ जाऊ दे. अर्जुना, कर्मे करून त्यांच्या फळाची इच्छा न करणे हा जरी सामान्य सोपा मार्ग वाटत असला तरी पण सर्व योगामध्ये हा श्रेष्ठ योग आहे. जसे वेळूचे झाड एक वेळ व्याले म्हणजे पुन्हा वीत नाही, त्याप्रमाणे कर्मे करून त्याचा फलत्याग केला म्हणजे ती कर्मे पुन्हा अंकुरित म्हणजे पुनर्जन्मास कारणीभूत होत नाहीत. तसे याच देहाने पुन्हा शरीरास येणे म्हणजे देह धारण करणे संपते. किंबहुना जन्ममरणाच्या खेपावर दगड पडतो म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून त्याची सदाचीच मुक्तता होते. परंतु अर्जुना, अभ्यासाच्या योगाने प्रथम परोक्ष ज्ञान प्राप्त होते व तशी परोक्ष ज्ञान प्राप्ती झाल्यावर ध्यान करता येते. नंतर सर्व मनोवृत्ती, सर्व धर्म ध्यानाला आलिंगन देतात, ध्यानात मग्न होतात. तेव्हा जेवढे म्हणून कर्मे आहेत ते सर्व आपोआपच दूर राहते. जेव्हा कर्मे आपोआप दूर राहते तेव्हा कर्मफलत्याग म्हणजे फळाची इच्छा सहजच नाहीशी होते. असे झाल्यावर सर्व ब्रह्मस्थिती रूप शांती ही आपल्या स्वाधीन होते. म्हणून हे सुभद्रापते, शांती प्राप्त होण्याचा हाच एकमेव मार्गक्रम आहे. तेव्हा तुला आता अगोदर अभ्यासच केला पाहिजे. पार्था, अभ्यासापेक्षा ज्ञान हे सखोल व कठीण आहे व ज्ञानापेक्षा ध्यान अधिक महत्त्वाचे व कठीण आहे. नंतर कर्माच्या फळाची इच्छा सोडणे व ध्यानापेक्षाही उत्तम आहे. हे ध्यानापेक्षाही उत्तम आहे व त्यागापेक्षाही शांती सुख ब्रह्मरूप प्राप्तीचे सुख विशेष चांगले आहे. हे महावीरा, याप्रमाणे हे ब्रह्मप्राप्तीचे मार्ग असूनही याच टप्प्याने ज्याने शांतीचे माझघर प्राप्त करून घेतले आहे, सर्व व्यापक चैतन्याला असा अपभर भाव नसतो, तसा त्याच्या मनात भूतमात्राविषयी द्वेष म्हणून मुळीच जाणत नसतो. कारण त्याची सर्वत्र समबुद्दृष्टी असते. किंवा पृथ्वी ज्याप्रमाणे उत्तम मनुष्याचा भार सहन करावा व अधमाचा भार सहन करू नये असा भेद मुळी करत नाहीत, अथवा कृपावंत प्राण ज्याप्रमाणे राजाचे देहात श्वासोच्छवास करत राहावे व रंकाच्या देहात राहू नये असे म्हणत नाही, किंवा ज्याप्रमाणे गायीची तहान भागवावी व वाघाला विषाप्रमाणे होऊन मारावे असे करणे जसे पाण्याला ठाऊक नसते, त्याप्रमाणे एकपणाच्या बोधाने सर्व प्राणीमात्रांशी ज्यांची सारखी मैत्री असून जो कृपेला स्वतः आपण आधारभूत असतो आणि मी ही भाषा ज्यास माहीत नसते, जो माझे असे काहीच म्हणत नाही व सुख दुःख ही जाणीव ज्याच्या मनात सातत्याने येत नाही, त्याचप्रमाणे क्षमेविषयी ज्याची पृथ्वीसारखी योग्यता व संतोषाला ज्याने आपल्या मांडीवर राहण्यास गरज दिले आहे. अशा ऋतूशिवाय देखील जसा समुद्र नेहमी पाण्याने परिपूर्ण भरलेला असतो, तसा आनंदाचे उपचार केल्याशिवाय विषय निरपेक्ष जो सहज आनंदात निमग्न असतो, जो आपले अंतःकरण आपली शपथ घालून ताब्यात धरून ठेवतो व ज्याच्या बळाने निश्चयाला खरेपणा असतो, ज्याच्या हृदयरूपी मंदिरात जीव परमात्मा व दोन्ही ऐक्याच्या आसनावर बसून विराजमान होतात, म्हणजे ज्याचा जीव परमात्मैक्य निश्चय असतो, अशा योग संपत्तीने पूर्णत्वास पावला असून जो मन व बुद्धी माझ्या ठिकाणी अखंड अर्पण करतो, अंतरात ब्रह्मात्मैक्य अनुभूतीच्या दृढतेने ध्यानाने व बाह्यता अष्टांग योगापैकी इतर साधनाने चांगल्या तऱ्हेने तयार सिद्ध होऊन देखील ज्याला माझ्या सगुण स्वरूपाविषयी दृढ व अनन्य प्रेम असते, अर्जुना, तोच भक्त, तोच योगी आणि तोच मुक्त असे समज. फार काय सांगावे, तो श्री व मी पती इतका मला तो आवडतो. छे असे नव्हे, तर तो माझ्या जीवापेक्षा जास्त प्रिय. परंतु त्यास हीही उपमा येथे अपुरी आहे. तर आवडत्या भक्ताची गोष्ट हा केवळ मला भुरळ पाडणारा मंत्र आहे, ही बोलून दाखविण्यासारखी गोष्ट नाही, परंतु ती आवडच आमच्याकडून वदविते. म्हणून आम्ही वर अशी उपमा चटकन देऊन गेलो, नाहीतर प्रेमाचे कुठे वर्णन करता येते. अर्जुना, या सर्व गोष्टी बाजूला ठेव, कारण आवडत्या मनुष्याविषयी गोष्टी निघाल्या असता
आवडीस दुप्पट बळ मिळते. त्यातूनही दैववशात कदाचित चर्चा करणारा श्रोताही प्रेमळच भेटला तर मग त्या गोडीला दुसरी उपमा देता येईल काय? म्हणून अर्जुना, तूच माझा आवडता असून तूच आवडीच्या गोष्टी ऐकणार आहेस. शिवाय माझ्याशिवाय भक्ताचीच गोष्ट प्रसंगानुसार तुझ्याजवळ बोलण्याची वेळ आली आहे. तर आता काय होईल ते हो, मी बोलतोच. या बोलण्याचा सुखाचा प्रसंग आला की आपले भाग्य समजतो असे म्हणता क्षणीच देव डोलू लागले व म्हणाले, ज्या भक्तांना आम्ही आपले अंतःकरणच बसवायस घालतो त्यांची लक्षणे जाणून घे. ज्याप्रमाणे समुद्र क्षोभला असता त्यामुळे जलचरांना त्यापासून भय उत्पन्न होत नाही व जलचरांचा पुष्कळ समुदाय वाढला असता समुद्रही त्यास कंटाळत नाही, त्याप्रमाणे उन्मत्त जगाच्या योगाने ज्याला खेद वाटत नाही व ज्याच्या स्वतःच्या योगाने लोकांनाही त्रास होत नाही, फार काय सांगावे अर्जुना. शरीर ज्याप्रमाणे अवयवांना कंटाळत नाही त्याप्रमाणे आपण सर्वांचा जीव आहोच अशी आत्मैक्य बुद्धी असल्यामुळे जो प्राणीमात्रालाही कंटाळत नाही. जग हेच त्याचे शरीर बनल्यामुळे ज्याला प्रियाप्रियादी द्वंद्व म्हणजे आवडते नावडते असा भेदभाव राहत नाही व अशा प्रकारे द्वेषभाव नाहीसा झाला म्हणजे ज्याच्या ठिकाणचे आनंद व क्रोध हे विकार द्वंद्वही नाहीसे होते. याप्रमाणे सुख दुःखादी द्वंद्वापासून विमुक्त असून त्याची ज्याला बाधा होत नाही, जो भय चित्तक्षोभ इत्यादी रहित असतो आणि इतकी स्थिती प्राप्त झाली असूनही तो माझी अनन्य भक्ती करतो तर त्याची मला फार आवड असते. त्याच्याविषयीचे प्रेमाचे मी काय वर्णन करू, तर शब्दाने वर्णन करणे शक्य नाही. इतकेच नव्हे तर तो माझे प्राण आहेत. अरे, जो आत्मानंदाने नित्य तृप्त झाला आहे म्हणजे जणू काही निषेधविधीभूत परब्रह्मच या सगुण साकार रूपाने आविष्कृत अवतीर्ण झाले आहे, म्हणून तो पूर्ण ब्रह्मस्थिती रूप श्रीचा जणू काही प्रियपतीच होय. अरे अर्जुना, त्याच्या ठिकाणी इच्छेला मुळीही प्रवेश नसतो व ज्याचे जीवितामुळे त्याच्या वृत्तीत सुखाचीच नेहमी भर पडत असते. काशी क्षेत्र मोक्ष प्राप्ती करून देण्याबद्दल खरोखर उदार व प्रख्यात आहे, परंतु त्या ठिकाणी शरीर खर्ची पडल्याशिवाय मोक्ष मिळत नाही. हिमालय पर्वतावर गेले असता दोषाचे क्षालन होते, परंतु तेथील हवा न मानवल्यामुळे जीवाची हानी होण्याचा संभव आहे. परंतु जे सज्जन आहेत त्यांचा पवित्रपणा तसा नाही. पावन करणाऱ्या गंगेचे उदकही पवित्र आहे. त्यात स्नान केल्याने पाप व मनाचा ताप हे दूर होतात, परंतु तेथे पाण्यात बुडण्याचा संभव आहे. तशी साधू संत रूपी तीर्थाच्या ज्ञानाच्या खुलीस पार नाही, तरी जो साधक भक्त तिच्या मार्गाने जाईल त्यास बुडण्याची भीती नाही. तो न बुडता त्याची प्राणहानी न होता जिवंतपणे त्याला प्रत्यक्ष अविच्छिन्न मोक्ष प्राप्त होतोच. उलट ज्या संतांच्या अंगस्पर्शाने गंगेचेही पातक नाहीसे झाले होते तेव्हा त्या सत्संगापासून किती पवित्रता प्राप्त होईल असे सांगावे. म्हणून हे असो, जो असा साधू आहे की तो आपल्या पवित्रपणाने तीर्थालाही आश्रयभूत असतो व ज्याने मनाचे सर्व विकार देशोधडीस लावले, तो सूर्याप्रमाणे अंतर्बाह्य विचारात व आचारात निर्मळ असून पायाळू मनुष्याला ज्याप्रमाणे दिव्य दृष्टी असते त्याप्रमाणे त्याला ब्रह्मतत्वाची दृष्टी असते. ज्याप्रमाणे आकाश हे सर्व व्यापक असून सर्व पदार्थापासून अलिप्त आहे, त्याप्रमाणे ज्यांचे मन सर्व व्यापक असून आसक्ती नसल्याने ते कशानेही लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे पारध्याच्या हातून पक्षी सुटून गेल्यावर तो निर्भय व्हावा, त्याप्रमाणे तो संसाराच्या काळजीतून दूर झालेला असतो, निरीच्छपणाने भूषित झालेला असतो. मेलेल्या मनुष्यास आपले अंग उघडे पडले तरीही त्याबद्दल जशी लाज वाटत नाही, तसा तो नेहमी आत्मसुखात रममाण असतो. त्याच्या चित्ताला कोणतीही टोचणी वा दुःख नसते आणि कोणतेही कर्म आरंभ करण्यापूर्वी त्याच्या मनात कर्तृत्वाभिमान बिलकुल नसतो. ज्याप्रमाणे काष्ठरहित अग्नी आपोआप विझून जातो, त्याप्रमाणे मोक्षप्राप्तीकरता सांगितलेल्या अंगापैकी उपशम शांती ज्यांच्या वाट्याला आलेला आहे. अर्जुना, अशा प्रकारे जो पुरुष मी ब्रह्म आहे अशा ऐक्यबोधाने ओतप्रोत भरलेला आहे, तो द्वैताच्या पलीकडील तीरावर सहजच निघून जातो. तरीही भक्तीपासून प्राप्त होणाऱ्या सुखाकरिता आपणच आपली देव व भक्त अशी कल्पित दोन ठिकाणी वाटणी करून तो आपल्या ठिकाणी सेवकत्व धर्म स्वीकारतो. हे सेवकाकडून जो दुसरा त्याचे नाव देव असे ठेवून जो योगी भक्ती न करणाऱ्या लोकास भक्तिमार्ग चांगली भजन पद्धती आचरून दाखवितो, त्याचाच आम्हाला छंद प्रीती असते. तो भक्त आमचे निज ध्यान होतो, किंबहुना तो भेटेल तेव्हाच आम्हास समाधान वाटते. त्यांच्याकरिता मला हे सगुण साकार अवतार घ्यावे लागतात व त्यांच्याचकरिता मला या ठिकाणी वास्तव्य करावे लागते आणि
त्याच्यावरून मी माझे पंचप्राण ओवाळून टाकतो, इतका तो मला आवडता असतो. जो ब्रह्मात्मैक्य प्राप्तीच्या लाभासारखे व त्यापेक्षा उत्तम असे दुसरे काही समजत नाही, म्हणून जो कोणत्याही एखाद्या विशेष उपभोगापासून आनंदित होत नाही, जो आपणच आत्मबोधाने विश्व झाला, त्यामुळे दुजाभाव सहजच गेला आहे. म्हणून ज्या पुरुषाच्या मनातून द्वेष सदाचा नाहीसा झाला, जे खरोखर आपले अबाधित सत्य आत्मवस्तू रूप आहे, ते कल्पांतीही नाहीसे होणार नाही, असे मनात पक्के समजून जो गत गोष्टीचा मुळीच शोक करीत नाही, ज्या आत्मस्वरूपापेक्षा उत्तम वस्तू या जगात दुसरी कोणतीच नाही, ती परमात्मा वस्तू जो आपल्या ठायी स्वतःच होऊन राहिला, तो आत्मभिन्न कसल्याही गोष्टीची इच्छा करीत नाही. ज्याप्रमाणे सूर्याला रात्र व दिवस हा भेद मुळी नसतो, त्याप्रमाणे आत्मस्वरूपापुढे ज्याला वाईट किंवा चांगले हे काहीच वाटत नाही, याप्रमाणे जो केवळ शुद्ध अखंड ज्ञानस्वरूप होऊन असतो आणि त्याशिवाय आणखी भजनशील म्हणजे माझ्या भजनात आपला वेळ घालविणारा असतो, त्या भक्तांप्रमाणे आम्हास दुसरे आवडते असे कोणीही नातलग नाही. तसेच पार्था, ज्याच्या मनात वाकडेपणाची गोष्टही नसते, जो शत्रू व मित्र या दोघांची सारखीच योग्यता मानतो, किंवा अर्जुना, आपल्या घरच्या लोकांना तेवढा उजेड पडावा व परक्यांना मात्र अंधार पडावा, ज्याप्रमाणे दिवा जाणत नाही, जो आपल्यावर तोडण्याकरता घाव घालतो किंवा ज्याने आपली लागवड केली त्या दोघांनाही झाड जशी सारखीच सावली देतो, किंवा ऊस हा जो त्यास पाणी घालून वाढवितो त्यासच गोड व जो त्याला चरकात घालून गाळतो त्यास कडू असा कधीच लागत नाही, त्याप्रमाणे अर्जुना, शत्रुमित्र भाव ज्याच्या मनात मुळी नसतो, तसाच जो मानापमानाचे समयी समबुद्धी ठेवतो, आकाश ज्याप्रमाणे तिन्ही ऋतू सारखे असते, त्याप्रमाणे जो थंडी व उन्हाळा या दोहोस सारखे मानतो, अर्जुना, मेरू पर्वत ज्याप्रमाणे दक्षिण व उत्तर या दोन्ही दिशाकडील वाऱ्यास सारखा मानतो व अचल असतो, त्याप्रमाणे सुखदुःख प्राप्त झाले असता जो आपल्या मनाची निश्चलता, समता, तत्वता ढळू देत नाही, रावापासून रंकापर्यंत चांदणे सर्वांस सारखेच सुखकर असते, त्याप्रमाणे जो प्राणी मात्रात सारखाच प्रिय असतो, सर्व जगाला पाणी हे एकसारखे सेव्य व प्रिय आहे, त्याप्रमाणे ज्याची भक्ताची तिन्ही लोक इच्छा करतात, जो मनाचे अंतर्बाह्य होणाऱ्या विषयांचे संबंध व तसेच पुढे प्राप्त होणारा विश्व संबंध तोडून एकांतात राहून आपले मन आपल्या स्वस्वरूपी चिरस्थिर करून सुखच भोगतो, जो दुसऱ्याने आपली निंदा केली असता खिन्न होत नाही व स्तुती केली असता चढून जाऊन आपल्यास धन्य मानित नाही, ज्याप्रमाणे आकाश सर्व व्यापक असून त्याला कशाचाही संसर्ग होत नाही, त्याप्रमाणे निंदा व स्तुती यांचा मनावर काही एक परिणाम न होऊ देता त्यांची सारखीच गणना करून जो प्रपंचात व वनात आपली वृत्ती प्राणाप्रमाणे उदास अशी सारखीच ठेवतो, जो प्रपंचात व मनात आपली वृत्ती ज्या प्राणाप्रमाणे उदास अशी सारखीच ठेवून वागतो, खरे व खोटे भाषण मुखातून निघाले असता संकल्पवृत्ती नसल्याने त्याचे मौन मोडत नाही व अमनस्क सहज ब्रह्मस्थितीचा उपभोग घेण्यातच नित्य रममान होऊन तेथे विन्मुख होत नाही, ज्याप्रमाणे पाऊस न पडला तरी समुद्र आटून सुकत नाही, त्याप्रमाणे आपल्या इच्छेप्रमाणे जरी काही गोष्टी घडल्या तरी तो संतोषित होत नाही व काही गोष्टी इच्छेविरुद्ध घडल्या तरी तो खिन्नतेस पावत नाही, आणि जसे वायूला एके ठिकाणी वस्ती करून राहणे नसते, तसा जो कोठेही आश्रय धरून राहत नाही, तसा वायू सर्व आकाशभर नित्य वास्तव्य करून राहतो. तसे सर्व जग हे ज्यांचे विश्रांतीस्थान आहे, हे विश्वच माझे घर आहे असा ज्याचा दृढ निश्चय झाला, किंबहुना स्थावर जंगमात्मक अखिल विश्व जो आपणच स्वतःला बनला आहे, आणि अर्जुना, अशा पूर्णत्वास पोचला असूनही ज्याची माझ्या भजनामध्ये पूर्ण उत्सुकता असता प्रीती आहे, त्याचे काय कौतुक सांगू. त्याला मी आपल्या मस्तकावर मुकुटाप्रमाणे धारण करतो. माझ्या पारयाचे तीर्थ घेऊन त्रिभुवनातील सर्व लोक आपल्यास धन्य मानतात, असा सर्वश्रेष्ठ जो मी, तोच मी आपल्या भक्ताला मस्तकावर मुकुटाप्रमाणे धारण करतो. यात नवल विशेष असे काहीच नाही, कारण उत्तम वस्तूपुढे मस्तक नम्र करणे हा न्याय आहे. तर अशी ज्याची माझ्या ठिकाणी पूर्ण श्रद्धा आहे, त्याचा आदर सत्कार कसा करावा ही गोष्ट श्री शंकर श्री गुरु होतील तरच समजून घेता येईल. परंतु ही गोष्ट राहू दे, कारण श्री शंकराचे वर्णन करू लागले म्हणजे खरोखर आपली स्तुती केल्याप्रमाणे होणार आहे. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, हा दृष्टांत या ठिकाणी बरोबर नाही. अशा माझ्या भक्तांना मी आपल्या मस्तकावर धारण करतो, कारण तो पुरुष चौथी पुरुषार्थ सिद्धी
जो मोक्ष तो आपल्या हातात घेऊन भक्ती मार्गाने जात असता जगाला मोक्ष देत भक्तीचा कित्ता घालून देत निघाला. तो ब्रह्मरूप असलेला मोक्ष देण्यास पूर्ण अधिकारी असल्यामुळे मोक्षाची बांध सोड करतो. इतका समर्थ असूनही पाण्याप्रमाणे तो नम्र असतो, म्हणून त्याला आम्ही नमस्कार करतो. त्याला आपल्या मस्तकावर मुकुटाप्रमाणे धारण करतो व त्याची टाच म्हणजे श्रीवत्सलांचन चिन्हही आपल्या हृदयावर धारण करतो. त्याचे गुणरूपी अलंकार आम्ही आपल्या वाणीकडून करून धारण करू. त्याचे कीर्तिरूपी अलंकार कानाकडून धारण करू. असे जे माझे भक्त त्यांना पाहावे असे डोहाळे आम्हास झाल्यावरून नेत्ररहित असा जो मी, तो डोळे अर्थात अवतार धारण करून त्यास पाहतो व नेहमी माझ्या हातात असणाऱ्या क्रीडेच्या लीला कमळाने आम्ही त्याचे पूजन करतो. 2 हातावर दुसरे हात म्हणजे चतुर्भुज रूप धारण करून त्यांचे शरीरास आलिंगन देण्याकरता मी अवतरलो आहे. त्यांच्या संगतीच्या सुखातिशयाने देहरहित जो मी त्याला देह धारण करावा लागला. फार काय सांगावे, हे माझे जीव की प्राण असे निरुपम आवडते आहेत. हेच एक आमचे परममित्र आहेत असे म्हणण्यात नवल विशेष ते काय. इतकेच नव्हे तर जे त्यांचे चरित्र ऐकतात व जे माझ्या भक्तांच्या चरित्राची प्रशंसा करतात तेही मला माझ्या प्राणाहून प्रिय अधिक आवडतात. अर्जुना, तुला जो हा संपूर्ण रीतीने योग सांगितला तो भगवत प्राप्तीच्या उपायाने भरलेला असा योगरूप संपूर्ण भक्तियोग आहे असे जाण. ज्या भक्तियोगाच्या स्थितीची अशी ही एवढी थोरवी आहे की भक्तियोगयुक्त पुरुषावर मी स्वतः प्रीती करतो आणि ज्याला आपल्या मनात व मस्तकावर धारण करतो. त्या ह्या भक्तियोगाच्या रम्य अमृतवर्षाव करणाऱ्या व धर्मास अनुकूल अशा गोष्टी ऐकून जे त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतात, त्याप्रमाणे त्या योगाच्या ठिकाणी पूर्ण श्रद्धायुक्त आदर ठेवून ज्यांच्या मनात हा भक्तियोग विस्तार पावतो व उत्तम रीतीने ठसतो, त्याविषयी आपल्या मनात पूर्ण विचार करून जे त्यांचे प्रत्यक्ष आचरण करतात व आता मी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्या मनाची खरोखर स्थिती होत असते, त्यांच्या मनात हा भक्तियोग म्हणजे चांगल्या शेतात पेरणी केली असता जसे उत्तम पीक होते, तसे उत्तम फल प्राप्त करून देणारा होतो. परंतु मला परमश्रेष्ठ साध्य मानून व माझ्या या भक्ती साधनाविषयी प्रेम करून मीच सर्वस्व आहे असे समजून जे भक्तियोगाचा स्वीकार करतात, तेच या जगतात माझे भक्त व योगी होतात. म्हणून पार्था, त्यांच्याविषयी मला अखंड अतिशय उत्कंठा लागलेली असते. ज्या पुरुषांना भक्ती कथा अत्यंत आवडते तेच या जगतात आमचे तीर्थ, तेच क्षेत्र, तेच पवित्र आहेत. त्यांचे आम्ही ध्यान करतो, तेच आमचे पूजनीय पूर्ण दैवत आहेत. त्यांच्याशिवाय आम्ही दुसरी आवडती वा चांगली गोष्टही कोणतीही मानित नाहीत. त्यांचाच आम्हाला नाद छंद लागतो व तेच आमच्या ठेव्याची खाण होते. फार काय सांगावे, ते जेव्हा आम्हास भेटतात तेव्हा आमचे खरे समाधान होते. हे पंडुसुता, माझ्या प्रेमळ भक्तांच्या कथा जे सांगतील तीच आमची परमदेवता आहे असे आम्ही समजू. संजय धृतराष्ट्रास म्हणतो, जो सर्व जगास व आपल्या भक्तास आनंद देणारा व तो सर्व जगाला उत्पन्न करणारा मूळ कारण आहे, असा जो मुकुंद तो याप्रमाणे बोलला. राजा धृतराष्ट्रा, जो परमात्मा निर्मळ निष्कलंक लोकावर पूर्ण कृपा करणारा, शरणागताचे रक्षण करणारा, शरण जाण्यास योग्य आहे. देवांना सहाय्य करणे हेच ज्याचे शील स्वभाव आहे व लोकांचे पालन करणे हीच ज्यांची लीला आहे व शरणागताचे रक्षण करणे हाच ज्यांचा खेळ आहे. जो धर्मकीर्ती यांनी स्वच्छ उज्ज्वलतेने शोभणारा, दान करण्यात ज्याचा अगाध सरळपणा आहे व निरुपम अतुलनीय बलवान असूनही जो बळीच्या प्रेमबंधनाने मात्र स्वतःच बद्ध झाला आहे, जो भक्त जनांचा कनवाळू आहे, प्रेमळ जनांशी मोकळ्या मनाने वागणारा सोपा आहे, सत्याचरणी जनांचा तारक, सत्य हाच ज्यांचे प्राप्तीचा सरळ पूल आहे आणि 14 विद्या 64 कला यांचा निधी, तो भक्तांचा राजा वैकुंठ नायक श्रीकृष्ण भगवान दैवशाली श्रोता असलेल्या अर्जुनास भक्तियोग सांगता झाला व त्याने तो ऐकला. संजय आणखी म्हणतो, हे राजा धृतराष्ट्रा, यापुढे कथा सांगण्याचा जो प्रकार आहे तो ऐक. तीच रसभरीत कथा मराठी भाषेत तो रूपांतरित करून सांगेन, ती ऐकावी. श्री ज्ञानदेव म्हणतात, श्रोते हो, तुम्हासारख्या संतांना आम्ही शरण जावे, त्यांची सेवा करावी हेच आम्हास आमच्या श्रीगुरू निवृत्तीनाथाने शिकविले आहे.